सापाची जी इमेज आहे याच्यावर कमी आहे का जास्त आहे? कमी कमी, कारण खूप कमी फोकस एरिया जो आहे माझा तो फोकसिंग आहे. दिसतंय इथला खूप कमी ब्लर झालेलं आहे, राईट? त्यांनी दाखवलंय इंट्रोडक्शन. आता याच्यामध्ये सेम माझा कॅमेरा इथे, नॅरो डेप्थ ऑफ फील्ड, फोकस पॉईंट इथे माझा, बॅकग्राऊंड आणि हे डोंगर, लाल डेप्थ ऑफ फील्ड म्हणजे सर्व काही, आणि फोकसिंग इथे तुझा फक्त सब्जेक्टवर. ओके, याच्यामध्ये हाऊ डज अ डेप्थ ऑफ फील्ड अफेक्ट यू. तर याच्यामध्ये कसं कॅप्चर होतं, आता ही इमेज आहे, या इमेज मध्ये डेप्थ ऑफ फील्ड किती आहे? या इमेज मध्ये डेप्थ ऑफ फील्ड म्हणजे जास्ती कमी असं सांगू काय? हा, जास्त आहे का कमी आहे? कमी आहे, कमी आहे, कमी आहे. तर एक बॅकग्राऊंड जास्त ब्लर आहे. पहिला त्यांनी काय सांगितलंय, हाऊ डज द डेप्थ ऑफ फील्ड अफेक्ट यू. तर त्याच्या ऑलवेज इन्वॉल्व्ड इन एव्हरी इमेज यू टेक, whether you consider it or not. Most of the time you will still get acceptable images if you ignore it, but your images may not be the best they can be. Correct? आपण जो ऑटो मोडवर कॅमेरा टाकतो किंवा सेमी ऑटोमॅटिक मोडला कॅमेरा टाकतो, बरोबर, मला इमेजेस तर भेटतात, पण त्याच्यामध्ये माझी डेप्थ ऑफ फील्ड चांगली आहे का वाईट आहे ते मला माहिती नसतं, कारण मी त्याच्यामध्ये टेक्निकल झालं. बरोबर. जसं तर या केसमध्ये सर्व पहिला यांनी सांगितलंय, ही उलट्या पद्धतीने सांगतात, डिस्टन्स आणि सिक्वेन्स उलटा यांचा. तर हाऊ डू आय मॅनिप्युलेट द डेप्थ ऑफ फील्ड. पहिला त्याचं फॅक्टर काय, डिस्टन्स, दॅट इज. आता याच्यामध्ये बघ, तुझा फोकसिंग डिस्टन्स इथे जास्त आहे का इकडे कमी आहे, तिन्ही इमेजेस बघ. क्लोजर यू गेट युअर सब्जेक्ट द शॅलोवर डेप्थ ऑफ फील्ड यू विल बी, राईट? जेवढा जवळचा तुझा फोकसिंग डिस्टन्स असेल तितकं जास्त तुला बॅकग्राऊंड भेटणार. इतका सब्जेक्ट दूर आहे तुझ्यापासून तेवढी बॅकग्राऊंड तुला जास्त क्लिअर भेटणार. बरोबर. आता याच्यामध्ये पहिला हे जे बावले त्यांनी फोकस बावल्यावर केला, पहिल्या बाजूला फोकस आहे तर तुला दिसतं कॅमेरा जवळ आहे तर मागच्या ऑटोमॅटिक ब्लर झाले. बरोबर. याच्यामध्ये कॅमेरा थोडासा त्यांनी मागे घेतलाय तर मागच्या थोडेसे प्रॉपर क्लिअर दिसायला चालू केले. याच्यामध्ये बघ कॅमेरा खूप जास्त मागे, बरोबर, फोकसिंग डिस्टन्स खूप जास्त आहे, बॅकग्राऊंड पण प्रॉपर क्लिअर झाला, राईट? डिपेंड करतो फोकसिंग डिस्टन्सला. व्हेनेवर यू आर शूटिंग विथ युअर फोकसिंग डिस्टन्स, इफ युअर सब्जेक्ट इज नियर बाय टू युअर कॅमेरा, then you will get the maximum blur. But again same, if you are taking a subject which is far away from your camera आणि त्यावेळेला तू जर प्रयत्न करतोय तर तू 1.2 जरी यूज करतोयस अपर्चर, बट तुझा सब्जेक्ट 10 मीटरच्या डिस्टन्सवर आहे तर तुला भेटेल का नाही भेटणार? नाही भेटणार. कळलं? दुसरा कॉन्सेप्ट कळाला? बघ, यांनी सांगितलं सेकंड हे लोक सांगतात अपर्चर, जसं आपण आता केलं अपर्चरला, if I'm shooting with 2.8 then my background will be too blur. If 5.6 background थोडासा मला दिसायला चालू झालेला आहे, and F14 जिथे माझं पूर्णपणे छोटे अपर्चर आहे त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड आलेला आहे. आणि तिथं फोकल डिस्टन्स यांनी सांगितलं, फोकल डिस्टन्स म्हणजे आपली फोकल लेंथ 24 mm वाईड अँगल आली तर मला मॅक्सिमम एरिया माझा शार्प झोन मध्ये आला. बरोबर. थोडासा जो एरिया माझा प्रॉपर झाला. 70 mm खूप जास्त इमेज माझा जो आहे तो ब्लर झाला, राईट? ही इमेज त्याने कुठल्या कॅमेराने क्लिक केली नक्कीच? D600 कॅमेरॉनची 150-600 mm ची लेन्स आहे कॅमेरॉन G2 सिरीजची, आणि त्याने शूट केलेलं 450 mm ला, 450 mm त्याची फोकल लेंथ आहे. F6 यूज केलं, 100 अबाउट 30 मीटर 100 इंचच्या आसपास लेफ्ट, म्हणजे तो कमीत कमी 100 फूट दूर होता. बरोबर. 30 मीटर त्याच्या लेपर्ड पासून 100 फूट खूप जास्त झाला. बरोबर. इमेज जेव्हा क्लिक केलं तर तू अंदाजा लावू शकतो F6 ला पण मला बॅकग्राऊंड जास्त ब्लर भेटला, कारण की डिस्टन्स खूप जास्त आहे, पहिली गोष्ट. आणि सेकंड, जेवढं जास्त डिस्टन्स तेवढं जास्त मला फोकल लेंथ म्हणजे मला जी बॅकग्राऊंड तो ब्लर जास्त भेटतो. सब्जेक्ट जो आहे सब्जेक्टच्या त्या साईडला पण जो बॅकग्राऊंड आहे तो खूप जास्त दूर आहे, म्हणून तिकडे प्रॉपर कॅप्चर झालेलं आहे, राईट? डेप्थ ऑफ फील्ड म्हणजे ऍक्च्युली फोकसिंग ऑन द शार्पनेस ऑफ इमेज, पहिली बात तर. ठीक आहे. दुसरं तर
याच्यामध्ये 3 एलिमेंट्स आहेत ऍक्च्युली. स्मॉल डेप्थ ऑफ फील्ड, नॅरो डेप्थ ऑफ फील्ड, शॅलो डेप्थ ऑफ फील्ड. तिघांचं नाव एकच, राईट? एकच. ओके. आता जर समज मला एक लँडस्केप मोड मध्ये घ्यायचं असेल हा, तर ती डीपर डेप्थ ऑफ फील्ड झाली. करेक्ट. आणि जर मला सब्जेक्टच ब्लर करायचा असेल तर ती नॅरो डेप्थ ऑफ फील्ड झाली. सब्जेक्ट नाही, बॅकग्राऊंड ब्लर करायचं. सब्जेक्ट ओके, बॅकग्राऊंड ब्लर करायचं असेल, सब्जेक्टवर फोकस राहील तुझा. सब्जेक्ट फोकस. हा, परफेक्ट. त्याचे कोणकोणते फॅक्टर्स आहेत? कोणते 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 फॅक्टर्स आहेत जे डेप्थ ऑफ फील्ड? फॅक्टर्स 3 सांगितले तुम्हाला: फोकल लेंथ, अपर्चर आणि फोकसिंग डिस्टन्स. परफेक्ट. फोकसिंग डिस्टन्स मगाशी चिताचा दाखवला तो, जसा 100 फूट या 30 मीटरवरून शूट केला होता, तर त्यांनी अपर्चर जसं घेतलं होतं ज्या प्रकारे. फोकल लेंथ 16 होती ना काहीतरी. F6 होता, अपर्चर 6 होतं. अपर्चर 6 होता. ओके. त्याचा डिस्टन्स जास्त होतो, 450 mm ला शूट केलं होतं. बरोबर. लेंथ खूप मोठी आहे, प्लस फोकसिंग डिस्टन्स पण खूप जास्त आहे. बरोबर. 100 फीटचं आहे. बट ऑब्वियस तेव्हा आपल्याला जास्त ब्लर बॅकग्राऊंड भेटणार आहे. हो. कमी असतं तर फोकसिंग डिस्टन्स मला ब्लर बॅकग्राऊंड नसता भेटला.